वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत कोबीची भाजी। कोबीची भाजी बनवण्यासाठी इथे आपण चिरून स्वच्छ धुवून घेतलेला कोबी आहे। फोडणीसाठी आपण मोहरी घेतलेली आहे, चिरून घेतलेला लसूण आहे, कांदा आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण, त्याचबरोबर कढीपत्ता घेतलाय, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे। इथे हे मी चणे घेतलेले आहेत, ते मी भिजलेले चणे उकडवून घेतलेले आहेत। चण्याऐवजी आपण काळे वाटाणे असतात ते पण भिजलेले उकडवून घेतलेले चालू शकतात कोबीच्या भाजीमध्ये। त्याचबरोबर चणा डाळ, भिजत घातलेली चणा डाळ चालू शकते, बटाटा चालू शकतो। कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे। साधारण 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे। तेल तापलं असेल तर आपण यामध्ये मोहरी घालून घ्यायची। मोहरी तडतडली आहे, इथे मी लसूण घालून घेते, त्याचबरोबर कांदा घालून घ्यायचा आपण। मिरची कढीपत्ता घालून घेत आहोत। हळद मसाला घालून घ्यायचा आहे। हिंग मी सांगितला नव्हता, हिंग घालून घ्यायचे थोडं। टोमॅटो सुद्धा मी बहुतेक सांगितला नव्हता, हा एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे। साधारण 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत, हे परतून घेतलेले आपण। आता यामध्ये आपण चणे ॲड करूया। त्यानंतर आपण कोबी घालून घ्यायचे। त्याच्यावर आपण मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार। हे परतून घ्यायचे चांगलं। गॅस मध्यम ठेवायचे, त्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवून घेऊ। मध्ये मी एकदा चेक केली होती, आपली भाजी चांगली शिजलेली आहे। साधारण 8 ते 9 मिनिटं लागलेली आहेत। सगळ्यात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत। तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही ओलं खोबरं सुद्धा ॲड करू शकता, खूप छान लागतं। कोबीची भाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा। लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।